हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे साबुदाणा वडे. साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी 1.5 वाटी साबुदाणा भिजवून घेतला आहे. साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. तुम्ही मिरची मिक्सरमधून बारीक देखील करून घेऊ शकता. तसंच 2 उकडलेले बटाटे घेतले आहेत आणि 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट मी जरासा ओबडधोबडच ठेवला आहे. वडे बनवण्यासाठी एका डिशमध्ये मी साबुदाणा काढून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेले बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत. बटाटे मस्तपैकी कुस्करून साबुदाण्यामध्ये एकजीव करून घेतले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आहे. त्यासोबतच शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, इथे तुम्ही सेंधव मीठ देखील वापरू शकता. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊयात. सर्व जिन्नस मस्त एकजीव करून झाले आहेत. आता मस्त वड्यांचा आकार देऊन घेऊया. अशा प्रकारे सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. त्याच्या कडा व्यवस्थित दाबायच्या आहेत म्हणजे वडे फुटणार नाही. अशा प्रकारे सर्व साबुदाणा वडे बनवून तयार आहेत. आता मस्तपैकी त्यांना तळून घेऊयात. वडे बनवून घेईपर्यंत तेल मस्त तापवून घेतलं आहे. आता वडे तळून घेऊया. दोन्ही बाजूने वडे मस्तपैकी तळून घेतले आहेत. अशा प्रकारे सर्व वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सर्व वडे आपल्याला मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले साबुदाणे वडे बनवून तयार आहेत. आता यासोबत खाण्यासाठी चटणी तर लागणार ना, तर त्यासाठी काय करायचं, एका वाटीमध्ये दही घ्यायचे, 1 चमचा बारीक केलेली हिरवी मिरची ॲड करायची आहे, 2-3 चमचे बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट, आणि चवीनुसार मीठ. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. चला तर मग मस्त थंड दह्यासोबत गरमागरम साबुदाणा वड्यांचा आस्वाद घेऊयात. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.